हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने मी एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन। मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन। मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणत्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन। मी एकनाथ संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीत करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही। धन्यवाद। जय हिंद, जय महाराष्ट्र। आता माननीय पदनिर्देशित उपमुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस। देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन। मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन। मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व शुद्ध बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निस्पृहपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन। मी देवेंद्र गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की
महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात असेल होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून मी माझे कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. माननीय राज्यपाल
आपण पाहतो या ठिकाणी मुख्यमंत्री पदाची शपथ जी आहे ती एकनाथ शिंदे यांनी घेतली आहे. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. ज्यांनी तुम्ही पाहिलं शपथ घेतलेली आहे मुख्यमंत्री पदाची आणि त्याच सोबत या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाची देखील शपथ घेतलेली आहे. आपण जाण्याचा प्रयत्न करणार आहोत खालती एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत आणि बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यांच्याशी. उपमुख्यमंत्री पदाची त्यांनी शपथ घेतलेली आहे त्याच्याबद्दल. त्या ठिकाणी आपण पाहतोय अशा पद्धतीनं मोठ्या संख्येनं या ठिकाणी कार्यकर्ते जे आहेत ते देखील जमलेले होते. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ जी आहे ती या ठिकाणी घेतली. त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री पदाची शपथ ही देवेंद्र फडणवीस यांनी घेतली. चिन्मय, खऱ्या अर्थानं एकूणच या कहाणीमध्ये ट्विस्ट आला होता, कारण की अगदी सुरुवातीपासून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील अशा पद्धतीची चर्चा होती, परंतु ऐनवेळी दुपारी पत्रकार परिषद झाली आणि देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदी एकनाथ शिंदे विराजमान होतील असं जाहीर केलं. त्यानंतर मात्र आपण मंत्रिमंडळात नसतं नाही असं देखील त्यांनी सांगितलं होतं. मात्र नंतर ट्विस्ट आला आणि पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदी देवेंद्र फडणवीस देखील विराजमान झाले आणि शपथ घेतल्याचं चित्र आताच्या घडीला पाहायला भेटलंय. काय सांगशील? नक्कीच क्रिकेट आणि राजकारण यामध्ये नक्की काय होईल काही सांगता येत नाही. तसंच आज पुन्हा या ठिकाणी घडलंय. सकाळपर्यंत आपल्याला अगदी दुपारपर्यंत आपल्याला वाटत होतं की देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होतील आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री होतील, परंतु या ठिकाणी मात्र पत्रकार परिषद झाल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्री पदी नाव घोषित केलं आणि त्यानंतर मी मंत्रिमंडळाच्या बाहेर राहून त्यांना सपोर्ट करेन अशा प्रकारचं ही जी प्रतिक्रिया जी होती ती पत्रकार परिषदेमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी दिली होती. आणि त्यानंतर पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरध्वनीद्वारे त्यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांची समजूत काढल्यानंतर पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांनी आपला निर्णय बदललाय आणि उपमुख्यमंत्री पदाची शपथ या ठिकाणी विधान परिषदेमध्ये त्यांनी घेतलेली आहे. आताची आपण या ठिकाणी पाहिलं होतं की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस दोघांनीही या ठिकाणी एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री पदाची तर देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दोघांचेही कार्यकर्ते या ठिकाणी विधान परिषदेमध्ये विधान भवनामध्ये उपस्थित होते. दोघांच्याही कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष या ठिकाणी केला. सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण या निमित्ताने पाहायला मिळालं होतं. एकनाथ शिंदे यांचे नातेवाईक देखील या ठिकाणी उपस्थित होते, त्यांचा नातू देखील या ठिकाणी उपस्थित होता. संपूर्ण शिंदे कुटुंबामध्ये उत्साहाचं वातावरण या निमित्ताने पाहायला मिळालं होतं. या ठिकाणी बंडखोरचे आमदार आहेत जे शिवसेनेतून सुटून एकनाथ शिंदे सोबत बाहेर गेले होते. त्यांनी गोव्यामध्ये आपण पाहिलं की व्हिडिओ कॉलद्वारे ज्यावेळी एकनाथ शिंदे यांनी त्यांच्याशी संपर्क साधला त्यानंतर कशा प्रकारे उत्साहामध्ये सगळे आमदार जे होते ते कशा प्रकारे नाचत होते हे देखील आपण पाहिलं होतं. एकूणच जर पाहायला गेलं तर शिंदेच्या समर्थकांमध्ये एक उत्साहाचं वातावरण आज या ठिकाणी पाहायला मिळतंय. निश्चितच चिन्मय, आता आपण पाहतोय कोकणशाहीच्या स्क्रीनवरचे एक्सक्लुझिव्ह लाईव्ह दृश्य. एकनाथ शिंदे हे आता गाडीमध्ये बसलेत आणि मार्गस्थ होण्यासाठी पुढच्या मार्गासाठी ते निघाले. एकूणच आपण पाहतोय एकनाथ शिंदे यांनी या ठिकाणी हिंदुत्वाचा मुद्दा अर्थातच पुढे करत बंडखोरी केली. त्यांच्या बरोबर शिवसेनेचे आमदार आणि त्यानंतर अपक्ष आमदार यांचा गट तयार झाला. अर्थातच भारतीय जनता पार्टीच्या सहकार्यानं समर्थनार्थ एकनाथ शिंदे आताच्या घडीला एक सर्वसामान्य शिवसैनिक, एक रिक्षा चालक, काही वेळापूर्वीच एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. आदर्शवाद आणि मार्गदर्शक फडणवीस आताच्या घडीला आपण ही दृश्य जी आहेत एकनाथ शिंदे यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न प्रसार माध्यमांच्या वतीनं करण्यात येतो. आपण पाहतो नक्कीच आपल्या सोबत असणार आहेत. आपण मुनगंटीवार यांना प्रश्न विचारणार. निर्णय बदलावा लागला. आधी म्हणाले की घेणार नाही, नंतर म्हणाले उपमुख्यमंत्री. हे निर्णय का बदलावा लागला? 2 मिनिट
भारतीय जनता पार्टीचा नेता, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा पक्ष सुधीर मुनगंटीवार यांची प्रतिक्रिया जाणून घेतो. आदेशाची अंमलबजावणी करत असतो. पक्ष नेतृत्व म्हणजे आदरणीय नड्डाजींनी देवेंद्रजीला या संदर्भामध्ये सूचना केली की तुम्ही उपमुख्यमंत्री व्हावं. माननीय देवेंद्रजींनी राष्ट्रीय अध्यक्षांचा आदेश सर्वोपरी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यासाठी देश प्रथम, पक्ष आणि नंतर स्वतः मी ही भावना असते. यामध्ये राष्ट्रीय अध्यक्षांनी सांगितलं आपण महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये एकनाथ शिंदेच्या सोबत आपला अनुभव, तुमच्या अनुभवाची जी सिदोरी आहे तो अनुभव त्यांच्या पाठीशी उभा करा. पक्षाने आदेश दिला, पक्षाने आदेश दिला. अरे हे भारतीय जनता पार्टी आहे. देश सर्वोपरी, राष्ट्र सर्वोपरी, पक्ष सर्वोपरी, पक्षाच्या अध्यक्षांचा आदेश सर्वोपरी. पथका अंतिम लक्ष्य नाही आहे, सिंहासन पर चढते जाना. आमच्यासाठी सत्ता नव्हे, सत्य महत्वाचं आहे, ही भावना देवेंद्रजी चव्हाण. माजी मुख्यमंत्र्यांना बोलवलं जातं, 101% निमंत्रण दिलं. मी पाहत आहे सुधीर मुनगंटीवार या ठिकाणी होते. 101% उद्धव ठाकरे यांना निमंत्रण दिलं असं ते म्हणतायत. 101% उद्धव ठाकरे यांना निमंत्रण दिल्याचं असं म्हणतायत कारण माजी मुख्यमंत्र्यांना ही शपथविधीला एकंदरीतच ह्या वेळेला देखील बोलवलं असावं असंच या ठिकाणी सांगतात सुधीर मुनगंटीवार. तो म्हणजे निर्णय का बदलला तर राष्ट्र प्रथम असाच या ठिकाणी सुधीर मुनगंटीवार बोलतात. मात्र ते जास्त बोलायला तयार नाही आहेत आणि या संदर्भामध्ये इतर नेते देखील कोणी बोलायला तयार नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे यांचा शपथविधी आणि आयत्या वेळेला उपमुख्यमंत्री म्हणून घेतलेली देवेंद्र फडणवीस यांनी शपथ आणि एकनाथ शिंदेंचा मुख्यमंत्री म्हणून झालेला शपथविधी याच्या सगळ्या बातम्या तुम्ही पाहणार आहात BBC मराठीवरती. त्याचसोबत जे ॲनालिसिस आहे की एकंदरीतच देवेंद्र फडणवीस यांचं उपमुख्यमंत्रीपद घेणं त्याचे कांगोरे काय आहेत, एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्री बनणं त्याचे कॉनोटेशन्स काय, ते सगळे ॲनालिसिस तुम्ही BBC मराठीवरती पाहताय. आम्ही तुम्हाला लाईव्ह दाखवत होतो एकनाथ शिंदे मुख्यमंत्री पदाची शपथ घेताना आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना. आणि हे का झालं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, हा मास्टर स्ट्रोक देवेंद्र फडणवीसांचा आहे का यामध्ये काही त्यांची राजकीय खेळी आहे, या सगळ्या बातम्या तुम्ही BBC मराठी